काय म्हणणं ऐका जरा 2 मिनिटं. काय म्हणालाय तुम्ही? बांधायचा आहे काय तुला? बांधायचा काय? बरोबर येतात बघा. या साईडला थांबा आणि इकडनं थ्रो करा असा. हो दादा हा पाण्यात कालपासून पाण्यातच आहे बाबा. माझ्याकडे घ्या इकडे घ्या इकडं. मोबाईल घ्यायचा यात घेऊन हा असं स्टेट जाऊ दे. टाकलाय आता भावा माझा बी काढ की जरा. कोणाचा चेहरा आला नसला पाहिजे. हे गजा व्यवस्थित करायला लागले. गेला हे इलेक्ट्रिक पोल बघतोय किती गेला बघ किती. एवढ्याच झाला गजा तुझं चालू ठेवा. गजा तुझं चालू त्या साईडला हॉटेल बघा किती. हो हॉटेल बघा. हॉटेल बघा. हॉटेल किती. हॉटेल गेले की लॉज बघा. हा दुकान बघा ही. दुकान बी गेले सगळेच गेले. हे माझं कोल्हापूर अवघड आहे भाऊ. कलेक्टर साहेब बसले पुढं. होय आणि हे आपलं गेट का नका ते त्यात हायवे मध्ये जायचं का आपण त्यात गेले का आम्हाला ना सगळं बघा. तावडे कलेक्टर साहेब रेखीकर आहे ना. लय भारी महाराष्ट्र पोलीस. हे बघा अवघड आहे बाबा. हे बघा इकडे बघ. ये बाई भाऊ इकडे बघ. हा याला खतरनाक पाणी लागू कोल्हापुरात. ही नदीच आहे होती. ही नदी आहे मेन नदी आहे ना त्यामुळे ते पाणी सगळं चाललंय. प्रेशर चाललंय. मला काढू नको. दिसतोय मी दिसतोय का. मस्जिद बघा. पीर बाबा. पीर बाबा पाणी येणार कमी करा आता. जर पाऊस आज नाही लागला तर पाणी कमी होईल. काम बघते शिरोळ ना काही शिरोळ शिरोली. आणि पाण्याला बघा ना. आणि पाण्याला रोडवर आणि पाणी आलं. हां रोडवर आणि पाणी आलं. काल नव्हतं एवढं. काल नव्हते बाटल्या आता पुढे जाणार का